आज आपण तांदळाची परफेक्ट उकड काढलेली भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत। बऱ्याच जणांचं काय होतं की त्यांना व्यवस्थित उकड काढायला जमत नाही किंवा त्यांचं प्रमाण चुकतं, तर त्यांना भाकरी परफेक्ट थापता येत नाही किंवा त्यांची उकड चुकली की भाकरी सुद्धा चुकते। तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आज आपण एकदम परफेक्ट पद्धतीने आणि साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला भाकरीची उकड कशी काढायची व भाकरी कशी करायची ते शिकवणार आहे। तर इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपण मोजून 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। तर इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण हे पाणी काढून घेणार आहोत आणि हे गॅसवरती गरम करून घेणार आहोत। पाण्याला उकळ सुद्धा आलेला आहे। गॅस आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि हे पीठ यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे। इथे आपलं पीठ व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे। आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे खाली उतरवून घ्यायचं आहे। तर मी एकदा पुन्हा एकजीव करून घेते। तर हे सर्व पीठ आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे। तुमच्याकडे परात असेल तर परातीमध्ये सुद्धा काढू शकता। तर या पद्धतीने आपण सर्व पीठ यामध्ये काढून घेतलेलं आहे। तर पीठ गरम आहे, तर आपण सुरुवातीला चमच्याने याच्या ह्या गुठळ्या तोडून घेणार आहोत या पद्धतीने, जेणेकरून ते थोडंसं थंड सुद्धा होईल आणि एकजीव सुद्धा होईल या पद्धतीने। पीठ इथे हलकंसं थंड झालेलं आहे। हे थोडंसं गरम असतानाच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे। तर सुरुवातीला आपण पाणी न टाकता असंच मळून घेणार आहोत। लागेल तेव्हा आपण थोडं थोडं पाणी यावरती मारून घेणार आहोत। तर या पद्धतीने अगोदर आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता आपण जे पाणी घेतलेलं त्यामध्ये हे पीठ व्यवस्थित भिजलं जातं, पण ते आपण जेव्हा उकड काढतो ना तेव्हा जेवढं पीठ आपण जास्त मळू तेवढी आपली भाकरी छान होते। त्यामुळे आपल्याला हे पीठ छान मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायचं आहे। तर इथे मी थोडंसं पाणी यावरती शिंपडून घेते आणि आपल्याला हे साधारणतः 3 ते 4 मिनिटांसाठी या पद्धतीने मळून घ्यायचं आहे। तर इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि छान झालेलं आहे। एवढं छान पीठ आपण जर मळून घेतलं तर आपल्या भाकरीला क्रॅक सुद्धा जात नाही आणि एकदम छान होतात। तर आता आपल्याला जेवढ्या आकाराची भाकरी बनवायची आहे तेवढ्या आकाराचा आपल्याला याचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे। तर तो मी थोडासा हातावरती मळून घेते। तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे। तर इथे मी थोडंसं कोरडं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते यावरती आपल्याला थोडंसं टाकून घ्यायचं आहे आणि याला असं हलकंसं प्रेस करत चपट करून घ्यायचं आहे या पद्धतीने। आता आपण थोडंसं यावरती तांदळाचं कोरडं पीठ लावून घेणार आहोत आणि थोडंसं पोळपाटावरती सुद्धा लावून घेणार आहोत। वरतून सुद्धा आपल्याला थोडंसं पीठ यावरती टाकून घ्यायचं आहे। तर ही भाकरी मी लाटून घेणार आहे। तर लाटण्याने आपण ही लाटून घेऊया। तर लाटताना आपल्याला साईडने लाटत घ्यायची आहे या पद्धतीने, म्हणजे ती व्यवस्थित लाटली जाते। या पद्धतीने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे। तुम्हाला जेवढ्या आकाराची छोटी किंवा मोठी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही बनवू शकता।
सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित अशी ही लाटून घ्यायची आहे। तर इथे आपली भाकरी लाटून तयार झालेली आहे। तर आता आपण ही भाकरी भाजून घेणार आहोत। तर या पद्धतीने आपल्याला हातावर उचलून घ्यायचे आहे आणि तव्यावरती टाकून घ्यायचे आहे आणि वरतून आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे। तर सर्व बाजूने व्यवस्थित आपल्याला याला पाणी लावून घ्यायचं आहे। आणि वरचं पाणी सुकलं की आपण पलटून घेणार आहोत। तर भाकरीच्या वरचं पाणी पूर्ण कोरडं झालेलं आहे। तर आपण ही भाकरी उलटून घेणार आहोत आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित शेकून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता किती टम्म फुगली आहे ती। आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण सर्व भाकरी तयार करून घेणार आहोत। तर अशा प्रकारे इथे आपली भाकरी तयार झालेली आहे। तुम्ही बघू शकता 1 वाटी तांदळाच्या पिठापासून आपल्या 4 भाकरी इथे तयार झालेल्या आहेत। जसे नॉर्थमध्ये रोटी, साऊथमध्ये डोसा, तसेच महाराष्ट्रामध्ये भाकरी। आपल्या महाराष्ट्रात भाकर किंवा भाकरी म्हणजेच पूर्णान्न म्हटले तरी वावगे ठरणार नाही। ग्रामीण भागात सहसा लोक पोळीऐवजी भाकरी खाणंच पसंत करतात। भाकरी ही डाएट करणाऱ्यांसाठी देखील फायदेशीर असते, कारण यात तेलाचा वापर अजिबात होत नाही। मग तुम्ही कधी बनवताय उकड काढलेली तांदळाची भाकरी? लवकरच बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।